नमस्कार मित्रांनो, मी ओम ढवळे तुमचं स्वागत करतो आमच्या चॅनल ओम ढवळे आर्ट्समध्ये। तर मित्रांनो, जसं की तुम्ही एक फेमस चित्रपट आहे ऑगी अँड द कॉकरोचेस ते पाहत असाल, तर मी आज त्याच्यातलंच एक मेन कॅरेक्टर आहे ऑगी, त्याचं चित्र काढणार आहे, ते पण ऑगी शब्दापासून। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करणं नका विसरू आणि त्याच्या साईडचं घंटीचं चिन्ह नक्की दाबा, कारण की त्याने तुम्हाला दर नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स मिळत राहतील। तर चला सुरू करूया।
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्हाला असेच ड्रॉइंगचे व्हिडिओ पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्याच्या साईडचं घंटीचं चिन्ह नक्की दाबा, कारण की त्यांनी तुम्हाला दर नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिलं पोहोचेल. आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला पुढचं चित्र कोणतं पाहिजे असेल तर मी प्रयत्न करीन की ते चित्र काढून त्याचा व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी अपलोड करू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. आताच्याला धन्यवाद.